सावंतवाडी येथे सर्वोदय नगर आणि शिरोडा नाका परिसरातील 3 बंद फ्लॅट चोरण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांच्या हाती काहीच लागले नाही। विशेष म्हणजे सर्वोदय नगरात तोंडाला रुमाल बांधून फिरताना हे दोघे चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत। दरम्यान याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेतली, मात्र चौकशी दरम्यान चोरीला काहीच गेले नसल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे।